नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? नमस्ते. हां, तर आज आपण काय करणार आहोत? आज आपल्या तालीमध्ये हॅपी दिवाळी करायला जातोय. दिवाळीचं स्वीट डिस्ट्रीब्युशन. स्वीट डिस्ट्रीब्युशन. मग स्वीट्स कुठे आहेत आपले? घरात आहे आता घ्यायचे आहेत बाहेर. ठीक आहे, मी एक एक ताट आणून देतो तुम्हाला. तुमच्या पाठीच ठेवतो का? इकडेच ठेवतो. तो आणला जातो. अजून किती ताटे तुम्हीच बघा आता. दिलं बाहेर नाही यायचं. हे ताट नंबर 3 फायनल ताट. आपण लावूया एक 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 आता साईजून अशी लाईन लावूया आपण इकडे. तर आता तुम्ही विचार कराल इकडे काय आहे. तर हे आम्ही 50 बॉक्सेसची ऑर्डर दिलेली आहे आणि दिवाळी आम्ही सेलिब्रेट करणार आहे. पण ते आता कसं आपण इकडे आहे का सेलिब्रेट करायला? नाही. तर आम्ही इकडे सेलिब्रेट करायला नाही आहे ना. तर आपल्या चाळी तेवढं वर्ष राहिलो आहे, तर हॅपी दिवाळी करायला पाहिजे. तर काय ते स्वीट्स देऊन एक एक बॉक्सेस आम्ही प्रत्येक घरी वाटणार आहे. तर आपण सुरुवात आपल्या बघा आमचं घर इकडे, आपलं घर इकडे. तर आपण ह्या घरापासून सुरुवात करूया. ठीक आहे. आता मी ताट घेतो. पहिल्या घराची सुरुवात काजलला करायला लावूया. काजल घे बॉक्स. हां ते आम्हाच्या घरी त्यांना हॅपी दिवाळी. आता जा तू. आम्हाला आवाज दे. आम्हा ओ अम्मा. हे आहेत ते. आणि आता आमचा हेल्प करायला बघा इकडे. आमची हेल्प करायला ना आमचं नेबर आहे बघा. आणि आपल्या राईट साईडला देऊन टाकूया. काय ते त्यांना दे. हां दे. हॅपी दिवाळी. त्यांना दे. जर हे घेतलं दे त्यांना दे. हॅपी दिवाळी. त्यांना दे वरती येते. हो अंकल, हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. त्यांच्या घरी दिला ते हॅपी दिवाळी. तर तिकडे झालं. आता आपलं पाठच आहे हॅपी दिवाळी. तर आता आम्ही थोडासा ब्रेक घेतलेला आहे का आता मग आमच्या हात दुखायला लागलेले आहेत इकडे. आता बघा इकडून कवर केलं, हे सर्व कवर केलं एवढे आपले जेवढे आहेत. आता जेवढे आपले पाठी आहेत ना ते आपल्याला कवर करायचे बरोबर. आणि आपण 50 बॉक्सेस ऑर्डर केलेले आहेत. त्यातले आमच्या पकडणाऱ्याने 2 पाडून टाकलेले आहेत. करू हात. हां तर आता आपण इकडे कवर करूया आणि मग आतल्या जाई जाऊया. ठीक आहे. आता पाठची एरिया कवर केली. आता इथून हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. उद्या आम्ही गावी चाललो ना, मग परत नाही, मग इतकं दिवाळीच्या नंतर येणार. तर हॅपी दिवाळी. आशीर्वाद. दिवाळी. आम्ही उद्या चाललो गावी. गावी चालला. हां मला आता त्यावेळी दिवाळी करतो. हॅपी दिवाळी कर. हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. स्वीट डिस्ट्रीब्युशन. पण हॅपी दिवाळी. पांढरा हो भाई. हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. परत एक राऊंड मारून आम्ही आलेलो आहे. तर काय माहिती का दिल आवाज देते म्हणून आलो मी इकडे. दिलू. हां आलो आम्ही. थांब थोडंसंच राहिलं. पप्पी दे. हां दिलूसाठी बघा आम्ही फॅन पण चालू ठेवलेला आहे. जा आलो आम्ही. जा रेडी. 50 बॉक्सेसमधले अर्धे बॉक्सेस संपवले ना. अर्धे काढायचे आणि एक बॉक्स उचल काजल. एक बॉक्स उचल. आणि मला सांग हा गरम आहे का थंड आहे? गरम आहे. काजल गरम आहे का थंड आहे? गरम आहे. तर खाणारे माणसं खुश होतील का? आणि काय आहे ते पण आपण दाखवूया ना. तर आता आमची बाहेरची जायचं झालं. आता आतमध्ये चाललो आम्ही. तिकडे गरबा खेळायला गेलो होतो ना बरोबर ना. गरबा खेळायला गेलो तिकडे. आमची ट्रेन गाडी आलेली आहे. लाईनीतून एक एक एक. आता आम्ही प्रत्येक घरी इकडे ॲक्च्युली इकडे गरबा खेळायला आलो होतो आम्ही. त्या दिवशी आम्ही काहीच वाटलो नाही. तर इकडून सुरुवात करूया.
हॅपी दिवाळी. थँक्यू. हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. कुठे आहे तुमचं? हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. ते आहेत लहान मुलं आहेत पाठी सगळं बंद झोपलेत का? तब गरबा खेलने वाले किधर गए? हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. काय स्पेशल? सर्वांना पूर्ण साहित्य तिकडून स्टार्ट केलं. असं राहत असतं. हॅपी दिवाळी. बाजूचा वेगळं घर आहे ना? अरे बाबा हॅपी दिवाळी. थँक्यू बोल काकाला. आम्ही गावाला जातो ना उद्या दिवाळीला नाही इकडे. हे 2 रूम इथे. ते इकडे आहेत ना. आहेत घरी आहेत ना? पूजा हॅपी दिवाळी. सपनाची मम्मीला हॅपी दिवाळी. दिवाळी स्पेशल गरम गरम लगेच वाटायला आणलं. गरम गरम हॅपी दिवाळी. गरम गरम पेढे बी लवकर घेऊन ये. काजल ऐकलं का पुढे वाल? हा इकडे गावडे. इथे ते जेवतात आहे. गावडे ताई या. ओ गाडी. हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. बघा एवढं इकडे ऑलमोस्ट जेवढे कव्हर होते तेवढे कव्हर केले बरोबर. आता जरा अजून दुसरी एक एरिया बघा. एरिया किती मोठी आहे बघा. हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. बघा केवढी मोठी चाळ आहे बघा. 40 चाळ इकडनं. तू कुठे राहिलाय? वरती. हॅपी दिवाळी. तुझ्या हातात झालं ना मम्मी. हॅपी दिवाळी. मांजरी पण किती आहे तुम्ही इकडे? मांजरी पण किती आहे? 1 2 3 4 5 6 7. हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. बाबू इकडे. हॅपी दिवाळी. हो पंकजची मम्मी. आता तुम्हाला माझ्या मित्राचं घर पण दाखवतो. आता मी माझ्या मित्राच्या घरी आहे. माझा मित्र आहे म्हणून 2 देतो तर. हॅपी दिवाळी. आव आव. बघा माझ्या मित्राचं घर किती टॉप फ्लोअरवर आहे. हे माझ्या मित्राची आई हॅपी दिवाळी करायला आली. संपले का अजून? किती आहेत आता? किती राहिले ते? हां बरोबर आपल्या ते घर राहिलेत ना ते. हॅपी दिवाळी. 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 या ना. नाही आता आम्ही जातो घर उघडाय. दिल सारखी ओरडत राहते. हा. 2 ताटं त्या मुलांकडे होते ना ती. चला गेली काय घरी? संपले. हा. चला आता घरी. आता आपलं घर कुठे दाखव? आपलं घर तिकडे. तो सरळवाला घर आहे आपला. परत मी तुला क्वेश्चन विचारतो की हे आपण स्वीट डिस्ट्रीब्युशन कशासाठी केलं? दिवाळीसाठी. पहिलं रिझन दिवाळी आहे. हा. दुसरं रिझन म्हणजे आपण उद्या गावी जाणार आहे तर काहीतरी स्वीट गोड केलाच पाहिजे ना तो. आणि दरवर्षी मी दिवाळीचे डिश वाटते ना. हां. या वर्षी वाटायला नाही. मी आता गावाला जाते ना. म्हणून तर सक्सेसफुली आम्ही वाटून घेतलेलं आहे. ओरडत होती. कोण? किती ओरडत होती माझी बाबू. घरी का तुझे बाबू? अरे दुलू पिल्लू. दुलू पिल्लू. जेवढं जमलं तेवढं चाळीमध्ये वाटलेलं आहे. सर्व बॉक्सेस संपले पण लास्टला आम्ही 2 बॉक्सेस ना अगोदरच काढून ठेवले म्हणजे तुम्हाला राग यायला नको बरोबर की आम्हाला पहिला सांगितलं नाही किंवा आम्हाला पहिला दिलं नाही. तर 2 बॉक्स ऑलरेडी काढून ठेवले होते. बाहेर बघितलं ना ताट खाली घेऊन आलो. तर आम्ही बॉक्सेसमध्ये काय वाटलं ते आम्ही तुम्हालाही देणार आहे. सर्वात आधी दोघांनी आम्हाला म्हणजे द्या. सर्वांना द्या. काय म्हणाल? देताना काय म्हणाले होते? हॅपी दिवाळी. आणि काय आहे ते बघा तुम्ही. आम्ही सर्वांना काय वाटलेलं आणि तुम्हाला दाखवतो बघा. इकडे हात लावला ना गरम गरम आहे बरोबर. गरम शिरा. गरम गरम एकदम शिरा. एकदम मस्त साजूक तुपातला आपला नाजूक शिरा. ठीक आहे. तर आता हा शिरा आणि हा पण तेच आहे शिराच आहे.
तर टेस्ट करून दाखवा आम्हाला कसं झालेलं आहे, आपलंच बनवलेलं कसं झालेलं सांगा. मम्मीला बरं छान आहे. आवडलं. एकदम भारी. हां मी तुम्हाला सांगतो एक क्वालिटी चांगली आहे, मटेरियल चांगलं आहे आणि थोडंसं काहीतरी गोड. नेहमीच ते बाकी काय वाटण्यापेक्षा मला जे आवडतं मला असं वाटलं की आपण वाटूया ते. तर तुम्ही आता हे मम्मीला आणि काजलला भरवलं म्हणजे तुम्हाला दिल्यासारखं झालं. तुम्हालाही कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हाला सुद्धा ॲडव्हान्समध्ये हॅपी दिवाळी. तुमच्यासोबत तर आहेच, आम्ही चाळीमध्ये नाही म्हणून त्यांना अगोदर वाटून घेतलं. आणि तुमच्यासोबत तर तुम्हाला आता येणाऱ्या ब्लॉग्समध्ये आता आम्ही सर्वांना सांगितलं की आम्ही गावी जातोय, तर बरोबर आहे आम्ही उद्या गावी जाणार आहे. तर दिवाळी सेलिब्रेशन तुम्हाला आता आपल्या गावी दिसणार आहे. ठीक आहे, तर सर्वांना हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी.